झाले असतले म्हाका जाले हांगासर 15 वर्सां तेच्या पयलीं झाले असतले पण ते फाटले दरवाजे फोडल्याचे पयलीं सांगलेले मागीर पयलीं तेन्ना लोखंडाचे दरवाजे पण असले लाकडी दरवाजे असले. सीसीटीव्हीन कितले मेळटात? एकटोच आसा तो हांगासून येयलो हांगासर दिसले ब्लू कलरचे तेजे रेनकोट आसा हांवें पळयले ब्लू कलरचे रेनकोट आसा बारीकसो आसा आणि थंय तेणी लॉक तोडले आनी हांगासर पण आमचे असले थंयसर तरी बॅटरी बी लावन पळयली आनी पयशे घेवन परत मान सकयल घालून गेलो. रेनकोट घातलो, ब्लू कलरचे रेनकोट आसा आणि एक हातीन हँडबॅग असली सॅक आसता पळय सॅक आसली त्या इंटरनल येयलो म्हाजेच्या कॅमेऱ्यान दिसले आमकां. CCTVच्या कॅमेऱ्या प्रमाणे आम्ही चेक केले पोलीस पण होते सगळ्यांनी चेक केल्यानंतर आहे ना साधारण 4:15 सुमारास असणार पहाटे झाली. आज पहाटे मी 6:30च्या दरम्यान आलेलो. हां, त्यानंतर आम्ही आणि कुलूप तोडलं, ते कुलूप तोडलं, ते गेटचं कुलूप तोडलं आणि दरवाजाचं कुलूप तोडलं. म्हणजे किती चोरी झाली? अमाऊंट काय? आम्हाला अंदाज असणार 5-10 रुपये असणार आहे काही 5,000 रुपये अंदाज असा असणार. आणि ही फंडबिटी होती इथं आणि बाकीचे मेन फंडबिटी जर काय फोडली नाही. ही फोडली नाही, हीच फोडली ना, तुम्हाला दाखवलं ना लोक. हां, हीच फोडली, बाकीचे आहेत तसे आहेत. अच्छा. पहिले म्हणजे ह्याच्या अगोदर खूप वर्ष Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.